आपल्याला जर भयंकर खोकला येत असेल तर यापासून सुटका करून देण्यासाठी अगदी रामबाण असा घरगुती उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे। यासाठी 1 चमचा भरून मध घ्या, यामध्ये 2 काळ्या मिऱ्यांची पावडर व 1 छोटा चमचा भरून हळद पावडर टाकून मिक्स करा। सकाळी नाश्त्यानंतर हे सिरप प्रमाणे संपूर्ण मिश्रण एका वेळेस खाऊन घ्या व रात्री झोपण्यापूर्वी पुन्हा असाच उपाय करायचा आहे। एका दिवसात लगेच फायदा जाणवेल। जास्त त्रास असेल तर हा उपाय 3 दिवस करा। यामुळे छाती देखील मोकळे होते। किती भयंकर खोकला असेल तर खोकला देखील बरा होतो व रामबाण उपाय असल्यामुळे साइड इफेक्ट कुठलाही होत नाही। धन्यवाद।